नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. महाराष्ट्र गोव्याला जोडणारा पूल धोकादायक. MTDC करते पर्यटकांची दिशाभूल. आणि 10 वर्षांचा बॅकलॉग भरून काढणार, आमदार निलेश राणेंनी व्यक्त केला विश्वास. आता पाहूया सविस्तर बातम्या. विरोधकांनी 10 वर्षात काहीच केलं नाही, त्यामुळे त्या 10 वर्षांचा बॅकलॉग भरून काढणार आहे. कुडाळ मालवण मतदारसंघ राज्यात टॉप 5 मध्ये आणणार असा निर्धार आमदार निलेश राणेंनी केला आहे. देवली येथील सरपंच श्याम वाक्कर यांच्या पक्षप्रवेशावेळी राणे बोलत होते. पाहूयात. शिवसेना पक्षामध्ये आपण आज प्रवेश केला. आपल्या सगळ्यांचं मी प्रथम स्वागत करतो. स्वागत करत असताना आता कार्यक्रमामध्ये अनेक गोष्टी बोलल्या गेल्या. माझंही कौतुक झालं. पण वाकर साहेब, आपल्याला एक गोष्ट मी सांगू इच्छितो. सामंत साहेब असतील, मी असेल, संजू परब असेल किंवा आमची कुठली टीम, संजय पडते असतील, आम्ही एका ध्येयाचा पाठलाग करतोय. ते म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये जो एक 10 वर्षाचा बॅकलॉग आपण नेहमी निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांच्या तोंडातून ऐकला असेल, तो भरून तर काढलाच पाहिजे. पण या महाराष्ट्रामध्ये या कुडाळ मालवणचं नाव हे टॉप 5 मतदारसंघामध्ये घेतलं पाहिजे. ह्यासाठी आम्ही पाठलाग करतो आणि देवाच्या कृपेने आज देवी सातेरी यांच्या मंदिरात आपण आहोत. योग कसा आहे बघा. माझ्या आयुष्यातली दुसरी इनिंग जी सुरू झाली, जिथे राणे साहेबांची पहिली इनिंग सुरू झाली, त्या पक्षातूनच सुरू झाली. आणि शिवसेनेमध्ये आल्यापासून आमचे मुख्य नेते सन्मान्य शिंदे साहेब, त्यांना जो पक्ष अभिप्रेत आहे तो देण्यासाठी सामंत साहेब असतील, आमचे सगळे सहकारी, दिवस रात्र आम्ही मेहनत करतो. टीका आता विरोधकांवर करत नाही. टीका करायला आता काही शिल्लक नाही. आता काम करायचं असेल तर मग टीकेला उत्तर देऊन उपयोग नाही. कारण का एवढी कामं अजूनपर्यंत करायची शिल्लक राहिलीत. काही कामांचा उल्लेख सामंत साहेबांनी केला, अनेक कामांचा उल्लेख अजून झालेला नाही, अनेक कामं अजून झालेली नाहीत. आम्ही कामांची यादी जेव्हा बघतो, जेव्हा सभागृहामध्ये कुठले विषय आपण प्रामुख्याने घ्यायचे ह्याच्यासाठी आम्ही काही आमच्या लोकांची चर्चा करतो, तर आपण आभाळ फाटलंय म्हणतो ना, तसं ह्या मतदारसंघामध्ये एवढे विषय घेण्यासारखे आहेत, कधी लक्षच गेलं नाही. आणि म्हणून एक एक करून आज शिंदे साहेब आमचे मुख्य नेते आहेत, शिवसेनेचे प्रमुख आहेत. केसरकर साहेब एका बाजूला आमदार आहेत, ज्येष्ठ आहेत, एका बाजूला नितेश राणे आहेत, पालकमंत्री आहेत, राणे साहेब स्वतः खासदार आहेत. आणि म्हणून या जिल्ह्याला खरोखरच मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मागाल तेवढं तुम्हाला मी देईन. आम्ही सगळे तुम्हाला देऊ. कारण का तुमचं भाषण मी पहिल्यांदाच ऐकलं, तुम्हाला मी पहिल्यांदा बघितलं बोलताना. आणि जसं सामंत साहेब बोलले, आपण अभ्यासू आहात. गावाचं हित कुठे आहे हे शोधणारे तुम्ही मला वाटलात. आणि म्हणून मला तुमचं विशेष कौतुक आहे. राजकारण होत राहणार आहे. निवडणुका 5-5 वर्षांनी येणार आहे. मधल्या काळामध्ये निवडणुकांच्या मधोमध राजकारण करायची काही गरजच नाही. म्हणून तुम्ही ज्या हेतूने आज आमच्याकडे बघताय, तो हेतू 100% आम्ही साध्य करणार. वाकर साहेब, तुम्ही कधीही त्याच्यामध्ये किंतु परंतु मनामध्ये ठेवू नका. कारण का मागच्या 4 महिन्यामध्ये
आपल्या महायुती सरकारने फार मोठी कामं केली. आपला DPDCचा आराखडा आपल्याला सगळ्यांना माहिती असावं म्हणून, कारण का विषय विकासाचा आहे. पहिल्यांदा इतिहासामध्ये आपल्या जिल्ह्याचा आराखडा, प्रारूप आराखडा हा 400 कोटीवर गेला. आजपर्यंत गेले अनेक वर्ष प्रारूप आराखडा असू दे किंवा जिल्ह्याचा मिळालेला आराखडा पूर्ण झालेला निधी असू दे DPDCचा, हा 250 कोटीच्या वरती कधी गेला नाही. पहिल्यांदा तो 400 कोटी झाला आणि त्याच्यातले 35% पेमेंट हे आता कलेक्टरकडे जमा झाले, नियोजनकडे जमा झाले, कामाला सुरुवात झाली. पण यावेळेला 20-25 दिवस अगोदर पाऊस आल्यामुळे काही कामं थांबली. आता ती कामं पावसाळ्यानंतर सुरू होईल. अनेक गोष्टी जसं मी सांगितलं करणं अजून बाकी आहे. सामंत साहेब एका बाजूनी पक्ष संघटना सांभाळत आहे, म्हणजे सामंत साहेबांचा कामाचा वेग एवढा आहे की सामंत साहेबांची जिथे नजर जाते ना तिथे लोक थांबून प्रवेश करायचे आणि त्यांची काम करण्याची पद्धत, दिलेला शब्द पूर्ण करायचं त्यांना एक वेळ आहे, समाजकारणाचं वेळ आहे. अनेक मंदिरं त्यांनी स्वतःच्या खर्चाने बांधलेली आहे. आम्ही आदर्श कोणाकडून घेतो तर सामंत साहेब व्यवसायातले पैसे जर मंदिराच्या बांधकामासाठी टाकू शकतात, कुठे साखवासाठी टाकू शकतात, तर देवानी राणेंना एवढं दिलंय, आपण पण आपलं योगदान दिलं पाहिजे समाजासाठी. यासाठी आम्ही सातत्याने, आमचे ते कॅप्टन आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, त्यांचा शब्द कुठे पाडू द्यायचा नाही म्हणून आम्ही दिवस रात्र त्यांच्यासाठी स्टाफच वेगळा ठेवला आहे की कुठेही शब्द दिला तो जर पडला तर नोकरी तुझी जाणार. अशी जीवाभावाची संघटना आपण उभी करतोय, जे आम्ही लहानपणापासून बघत आलो. शिवसेना म्हणजे काय, एक जीवाभावाची संघटना. तिथे पद देऊनच काम होतं अशी संघटनेमध्ये आम्ही वाढलो नाही. कुठेतरी कोणाला तरी माझी गरज आहे ना, तिथे शिवसेना आहे दिसते, ती संघटना आपल्याला उभी करायची आणि अशी जीवाभावाची संघटना आम्ही उभी करतोय. कसलाच हेतू नाही उद्या काहीतरी व्हायचंय, अजिबात नाही. आज जे मिळालंय ना ते 100% माझ्या लोकांसाठी त्याचा वापर झाला पाहिजे हा हेतू घेऊन आम्ही मैदानात उतरलो. दुसरं काही नाही, कोणाची दुश्मनी पण नाही, कुठे काय बनायचंही नाही. देवानी आडनावात राणे दिलं, त्याच्यापेक्षा पलीकडे मी काय मागणार होतो देवाकडे. म्हणून आपण जिथे जातो तिथे कामं होतात, ही देवाची कृपा आहे. आमच्या राणे साहेबांनी, आमच्या आईनी कमवलेली पुण्याई आहे. तिथे तुम्ही कधी संकोच करू नका. आमची पूर्ण संघटना तुमच्या मागे आहे, लक्षात ठेवा. पूर्ण संघटना 24 तास. आणि आपलं सकाळ वेगळं संध्याकाळ वेगळं असं काय नाही. आपला फोन सकाळी जसा वाजतो तसाच संध्याकाळी वाजतो. म्हणून तुम्ही कधीही फोन करा, तुमच्यासाठी आपली पूर्ण संघटना ताकदीनिशी आपण उतरवणार. तुम्ही त्याच्यामध्ये कसलीच काळजी करू नका. येणारं आता अधिवेशन आहे, येणारं आता DPDC आहे. सामंत साहेबांकडे आम्ही सगळेच अधिकार दिलेत की कुठलंही विकास काम आपल्याला जर मान्य करायचं असेल तर ते जिल्हा प्रमुखाच्या पत्रावर आल्याशिवाय आपण ते काम घेत नाही. तर सामंत साहेब, त्यांना माहिती आहे, त्यांनी आपल्याला जे शब्द दिलेत ते 100% आमदार म्हणून मी पूर्ण करणार. तुम्हाला या गोष्टीची मी खात्री देतो. कुठलंही कुटुंब सोडून दुसऱ्या कुटुंबात येणं हे काही सोपं नाही, मला माहिती आहे. पण एकदा आपण कुटुंबात आलात तर तुम्हाला हे तुमचंच कुटुंब वाटेल, एवढंही तुम्हाला आज मी 100% खात्री देतो. तुम्ही कसलंच मनामध्ये कसलीच शंका ठेवू नका. आपल्याबद्दल मी अनेक दिवसांपासून सामंत साहेबांकडून ऐकतोय. मला खरोखरच आनंद आहे. शिवसेनामध्ये एक संघटना वाढवताना आपण कुठल्या लोकांना सोबत घेऊन वाढवतो. शिवसेना ही संघटना कुठल्या सोबत आहे, कोणाच्या सोबत आहे, संघटनेचे पदाधिकारी कोण, कार्यकर्ते कोण, त्यांची ओळख काय समाजामध्ये. आणि आज ही गर्दी बघितल्यानंतर मला खरोखरच वाकर साहेब समाधान आहे की आपण जे काय कमवलं हे समोर दिसतंय. हे असंच आपण टिकवावं, ह्याच्यापेक्षा अजून वाढावं, ह्यासाठी तुमचा भाऊ निलेश राणे कधी तुम्ही म्हणाल तेव्हा मैदानात तुमच्या सोबत उतरायला तयार आहे. तुम्ही असंच समाजकार्य करत राहा, माता भगिनींचे प्रश्न सोडवत राहा.
आपल्या समाजाचे, आपल्या गावाचे जेवढे प्रश्न सोडवता येतील तेवढं मी तुमच्या बरोबर, तुमचा साथीदार म्हणून तुमच्या बरोबर आहे. तुम्ही प्रश्न माझ्याकडे घेऊन या आणि देवाच्या कृपेने महायुती सरकारच्या माध्यमातून एकही काम शिल्लक राहणार नाही. दत्ता सामंत साहेब जसं बोलले, एकही काम शिल्लक ठेवणार नाही. सगळी कामं तुम्हाला पूर्ण करून देणार. एवढं तुम्हाला आज या निमित्ताने शब्द देतो. आज आपण आलात आणि आम्हाला सगळ्यांना इथे बोलवलं. आज आपण पक्ष प्रवेश केला. परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि आपल्या कुठल्याही काही कोणाला माझ्या नंतर पण काही बोलून काही कुठले प्रश्न मांडायचे असतील तर आपण प्लीज मांडावे. मी ऐकायला तयार आहे. केंद्रात मोदी सरकार, राज्यात फडणवीस सरकार आणि सिंधुदुर्गात राणे सरकार आहे. त्यामुळे गावच्या विकासासाठी मी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं देवली सरपंच श्यामसुंदर वाक्कर यांनी पक्ष प्रवेशावेळी स्पष्ट केलं आहे. पाहूयात. जून 2025 हा देवलीच्या इतिहासातील एक सुवर्ण अक्षराने लिहिला जाणारा हा दिवस आहे. कारण आज या गावामध्ये निवडणुकीपूर्वी आमदार साहेब आमच्या गावामध्ये आले नव्हते, पण या गावाच्या विकासासाठी, गावाच्या पुढील हितासाठी ते या गावामध्ये आज उपस्थित आहेत. सर्व देवलीवासियांच्या वतीनं मी त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. गावाचा विकास किंवा गावाचं नाव करण्यासाठी आपला बहुमूल्य योगदान देणं खूप गरजेचं आहे. मग त्यामध्ये तो खालीचा वाटा जरी असेल ना तरी चालेल, पण काहीतरी आपलं योगदान हे गावासाठी असलं पाहिजे आणि त्यासाठीच मी हा छोटासा प्रयत्न करत आहे. आणि त्यासाठी तुम्ही जे मला सहकार्य करत आहात त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा ऋणी राहील. एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. एकदा एका ठिकाणी खूप मोठी आग लागलेली असते आणि ती बघण्यासाठी सर्व पशु पक्षी सर्वजण एकत्र आलेले असतात आणि त्या पक्ष्यांमध्ये एक कावळा आणि एक चिमणी हे बघत असते, हा वणवा बघत असते. आणि बघता बघता चिमणी काय करते, बाजूला एक नदी असते, त्या नदीमध्ये जाऊन डुबकी मारते आणि पुन्हा आगीवरती येते आणि ते पाणी शिंपडते जेणेकरून तो वणवा भिजेल. हा तिचा छोटासा प्रयत्न असतो. पुन्हा ती नदीमध्ये जाते, डुबकी मारते, पुन्हा एकदा ती आग विझवण्याचा ती प्रयत्न करते. असं ती करत असता असता कावळा हसायला लागतो. कावळा म्हणतो, हे चिमणे आता काय करतेस तू, केवढी हा ती आग केवढी आणि तू हे काय करतेस तू. आणि तो कावळा तिला हसायला लागला. तर चिमणी त्याच्यावरती बोलली की कावळे दादा, हे मला पण माहीत आहे की माझ्या या पाणी शिंपडण्याने ही काही आग भिजणार नाही. पण चिमणीने त्यानंतर कावळ्याला जे उत्तर दिलेलं आहे ना ते अगदी तुम्हाला सर्वांच्या मनात राहील असं तिने उत्तर दिलं. तिने सांगितलं, ज्यावेळी या आगीचा इतिहास लिहिला जाईल, ज्यावेळी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये माझं नाव लिहिलं जाईल. आता या गावाच्या विकासासाठी, गावाच्या हितासाठी तुम्हाला आग लावायची आहे की आग भिजवायची आहे, तुम्हाला कावळा बनायचा आहे की चिमणी बनायचं आहे, हे तुमचं तुम्ही ठरवा. आणि जे आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, जसे आपले छत्रपती शिवाजी महाराज जे गो ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणारे असे छत्रपती शिवाजी महाराज होते, त्याचप्रमाणे आपले जे आमदार आहेत ते गोरक्षक आहेत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला अगदी नावाने हाक मारणारे असे कार्यकर्ते, असे आमचे ते आमदार साहेब आहेत. एकदा त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार द्या. बघा, केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, राज्यामध्ये फडणवीस सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये आम्हाला सांगायला गर्व आहे की आमचे राणे सरकार आहे. राणे सरकार आहे, राणे सरकार आहे. साहेब, आज तुम्ही या गावामध्ये आलेला आहात आणि तुमचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी असतील, तसेच सातेरी देवीचे आशीर्वाद, कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी हे असतीलच. आज तुम्ही आमदार म्हणून या ठिकाणी आलेला आहात, पुढच्या वेळी याल त्यावेळी पालकमंत्री म्हणून तुम्ही आमच्या गावामध्ये या, अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आमदार निलेश राणे यांनी निवडणुकीच्या दरम्यान दिलेले शब्द 6 महिन्यातच पूर्ण केले आहेत. आम्हीही जनतेला दिलेले शब्द आमदार निलेश राणे पूर्ण करत आहेत. विधिमंडळात मतदारसंघाचा हक्काचा आवाज आमदार निलेश राणे यांच्या रूपानं घुमत आहे. त्यांच्या कार्यपद्धतीवरती प्रेरित होऊन व दिलेला शब्द पाळणारे आमदार या विश्वासानं अनेक पक्षप्रवेश शिवसेनेत होत असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी म्हटलं आहे. पाहूयात. निलेशजीच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये येण्याचा जो निर्णय घेतला आहे, बऱ्याच लोकांना आश्चर्य पण वाटलं असेल. पण साहेब, मला सांगायला अभिमान वाटतो की या कुडाळ मालवणमधून निलेशजी राणे ज्यावेळी विधानसभेवरती जिंकून गेले त्या दिवसापासून या कुडाळ मालवणमध्ये सर्व शिवसैनिक यांच्या नेतृत्वाखाली जे विधानसभेमध्ये जे काही प्रश्न, काही शब्द लोकांना दिले होते, ते शब्द माझ्यामध्ये मला सांगायला अभिमान वाटेल की असा महाराष्ट्रातला 288 आमदारामधला एक आमदार असेल की निलेशजीच्या माध्यमातून जे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी जे शब्द दिले ते शब्द माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत 100% चांगलेले शब्द पूर्ण केलेल्यापैकी आमदार म्हणून निलेशजी राणेंचं नाव घेतलं तर वावगं ठरणार नाही. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला का दीपक चव्हाण 15-16 वर्षापूर्वी मी येतो शिवसेनेमध्ये किंवा त्यावेळी राणेसाहेबांकडून काम करत होतो. गेली 10-12 वर्ष मी माझ्या व्यवसायामध्ये होतो. त्यावेळी आंबोडसमध्ये जाऊन दीपक चव्हाण यांनी राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली तिथे प्रवेश केलेला होता. म्हणजे सगळी राणेसाहेबांचीच माणसं होती. परंतु मधल्या काळात आम्ही सुद्धा थोडंसं इकडे तिकडे होतो. म्हणजे राजकारणात राणेसाहेबांवरच होतो, पण कामधंद्यानिमित्त कुठलाही पदार नव्हतो. परंतु आजही प्रत्येक व्यक्तीला आश्चर्य वाटत असेल की एखादी घटना घडल्यानंतर सुद्धा ही सर्व मंडळी ही निलेशजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडे येतील की नतील हा संजू परब यांना सुद्धा प्रश्न होता. ते आता आश्चर्यचकित झाले आहे. परंतु मला साहेब सांगायला अभिमान वाटतो की दीपक चव्हाण असतील, श्यामा वाकर असतील, ही सगळी काही मंडळी आपली आहेत जुनी, पण ही सगळी नवीन मंडळी आपल्या प्रवाहात येताना आपलं कर्तृत्व, आपण गेली 4 महिने जे काम करताय, विधिमंडळात जे काम करताय, मतदारसंघामध्ये जे काम करताय, कार्यकर्त्यासाठी जे काम करताय, ह्या तुमच्या कामावरती प्रभावित होऊन स्वतः म्हणून तुमच्या नेतृत्वाखाली निलेश साहेब आम्हाला घेतील काय, आपल्या पक्षामध्ये काम करायची आम्हाला इच्छा आहे असं सांगून कुठली अपेक्षा न करता केवळ विकासाची साथ आणि तुमचा आशीर्वाद घेऊन ही सगळी मंडळी या ठिकाणी प्रवेश करताय. कुठलाही स्वार्थ नाही. आणि श्यामा वाकर एक अभ्यासू नेतृत्व आहे. आपली देवली, खालची देवली, वरची देवली, जे काही प्रश्न आहेत, भौगोलिक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. मी सुद्धा वरच्या देवलीमध्ये नवागर वगैरे ठिकाणी बघितले 1-1.5 किलोमीटरचे रस्ते, काही शाळेची मुलं चालत येत आहेत, अजून रस्ते नाही आहेत. पण साहेब, आज आपलं नेतृत्व आहे आणि आज आम्हा सर्वांना की तुमच्या नेतृत्वाखाली जे तुम्ही काम करताय ते काम करत असताना आमच्यासारख्या सर्वच कार्यकर्त्यांना तळागाळामध्ये जाऊन, प्रत्येक वाडीमध्ये जाऊन त्यांची समस्या कशी सोडवता येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि त्याच्या मागे आपण खंबीरपणे उभे राहता. जी निधी लागेल ती निधी उपलब्ध करून आणून देण्यासाठी मंत्रालयातून तुम्ही हक्काने त्या ठिकाणी भांडून आम्हाला त्या कामासाठी तुम्ही जी निधी उपलब्ध करून देता, म्हणून आम्ही दिलेला शब्द पूर्ण करतो, अशी जी भावना लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. ही भावना निर्माण होण्यामागे निलेश राणेंसारख्यांचं आमदारांचं खंबीर नेतृत्व आणि अभ्यासी वृत्तीने पैसे आणण्याचं एक जे नियोजन आहे हे असल्यामुळे जे सगळं आता शक्य होत आहे. श्यामा वाकर आमच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. मी 100% देवळामध्ये सांगतो की तुम्ही जे देवलीमधले जे पायाभूत सुविधेचे जे प्रश्न आहेत ते 100% दीपक चव्हाण निलेशजींच्या माध्यमातून आम्ही हे सोडवल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला पक्ष जो वाढवायचा आहे, आमच्या पक्षामध्ये जे कार्यकर्ते जे घ्यायचे ते नुसते पक्षाची शोभा वाढवण्यासाठी नाही, तर त्यांचे हिताचे त्यांचे जे कामं आहेत ती कामं करून विश्वासाने पुढचं कुटुंब आम्हाला या ठिकाणी निर्माण करायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही आज प्रवेश घेतला, परत या ठिकाणी येणार नाही असं होणार नाही. आम्ही सातत्याने त्या ठिकाणी प्रत्येक वाडीमध्ये जाऊन त्यांची समस्या जाऊन ते आमदार साहेबांच्या कानावरती घालून आमदार साहेब तिथे येऊन ही समस्या मॅक्झिमम सगळी सोडवण्यासाठी आम्ही आता जो प्रवेश तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने उभीच राहिलात, ही मोठ्या संख्येने उभी राहिल्यानंतर आमची जबाबदारी आता वाढलेली आहे. महाराष्ट्र आणि गोवा या 2 राज्यांना जोडणारा सातार्डा-नहेबाग महामार्गावरील पूल अत्यंत धोकादायक बनला असून तो कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या पुलाला
अनेक ठिकाणी भेगा पडल्या आहेत, ज्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. पाहूयात. विशेषतः कामासाठी दररोज ये-जा करणारे हजारो तरुण तरुणी आणि पर्यटक यामुळे धास्तावले आहेत. या पुलाचे संरक्षक कठडेही जीर्ण झाले असून त्यांची स्थिती अत्यंत वाईट झाली आहे. 2016 मध्ये मध्यरात्री सावित्री नदीवरील पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. त्याच घटनेची पुनरावृत्ती सातार्डा पुलावर होण्याची भीती स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. या गंभीर परिस्थितीवर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आणि स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी तातडीने लक्ष घालावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुधा कौठणकर यांनी केली आहे. नमस्कार पत्रकार बंधूंनो, तुम्ही आज इथे आलात. माझ्या सांगण्यानुसार खूप खूप तुम्हाला धन्यवाद. हा जो रस्ता आहे, हजारोची गाड्या जाणं येणं कायमचा, रहदारी कायम चालू असते. हजारो लोक कामाला गोव्यात जातात आणि इतकी दयनीय अशी अवस्था झालेली आहे. प्रत्येक वेळी आम्ही PWD जातो, तात्पुरत्या ह्याच्यात हे करतात. पण मला असं वाटतं आत्ता जी एक दुर्घटना घडली मावळमध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, तशी दुर्घटना इथे घडू शकते. आणि ती दुर्घटना जर घडू नये तर मी तुम्हाला पत्रकार बंधूंना एक विनंती करतो, कारण सर्वसामान्य आणि प्रशासन ह्याच्यामधला दुवा हे तुम्ही पत्रकार बंधूच आहे. त्याच्यामुळे मला वाटतं तुम्ही प्रत्येक वेळी प्रेस कॉन्फरन्स घेता. पालकमंत्री किंवा आमचे आमदार दीपक भाई यांच्या जरा तुम्ही कानावर घालून हा प्रश्न कायम स्वरूपी तुम्ही मार्गी लावा, ही आमची तुम्हाला एक विनंती आहे. कारण तुम्ही बघितलं तर दोन्ही साईडने फुल खचत चाललंय. ही कधीही दुर्घटना घडू शकते. आम्ही एक सर्वसामान्य नागरिक आहोत, कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की अशी मोठी दुर्घटना इथे आपल्या जिल्ह्यात घडू नये ह्याची प्रशासनाने पूर्ण जबाबदारी घ्यावी. आणि जर असं काय झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहणार आहे, याची प्रशासनाने जबाबदारी घ्यावी. आणि परत एकदा सांगतो, मावळ आपला सातार्डा महाराष्ट्र गोवा जोडणारा हा मार्ग असून इथे मोठी दुर्घटना होऊ शकते आणि ती होऊ नये ह्याच्यासाठी आपण पत्रकार बंधूंनो तुम्ही याची जरा जास्त प्रसिद्धी घ्या, कळकळीने दक्षता घ्या आणि तुम्ही याच्यात लक्ष घालून हे काम मार्गी लावण्याचं काम करा. मी तुम्हाला प्रशासनाला 8 दिवसाची फक्त मुदत देतोय. 8 दिवसात आम्हाला ह्याच्यावर काही ना काहीतरी कारवाई झालेली दिसायला पाहिजे, अन्यथा आम्हाला वेगळा मार्ग अवलंबावा लागेल आणि याला जबाबदार प्रशासन असेल. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागानं या ठिकाणी मलमपट्टी करून डोळ्यात धूळ फेकण्याचं काम केलं आहे. असे न करता यावर ठोस उपाययोजना करून 8 दिवसांच्या आत मार्ग निर्धोक करावा. असे न केल्यास ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांसह रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही कौठणकर यांनी दिला आहे. यावेळी संतोष गोवेकर, नामदेव गोवेकर, साई कौठणकर, सदू टेमकर, यामेश्वर कौठणकर, निखिल कौठणकर, सुप्रेश कौठणकर, गिरीश परब, प्रवीण बर्वे, अनिकेत धारगळकर, यश कौठणकर, प्रमोद कौठणकर, स्वप्नील हरमलकर, संजय पालव, रघुनाथ पालव, तळवणे माजी उपसरपंच अप्पा बर्डे आदी उपस्थित होते. या धोकादायक पुलामुळे होणारी संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनानं त्वरित पावलं उचलणं आवश्यक आहे, अन्यथा मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतापनगर इथं झालेल्या तरुणीच्या खून प्रकरणी फोंडा पोलिसांनी बंगळुरू इथं एका संशयिताला अटक केली आहे. फोंडा पोलिसांनी तपास चक्र गतिमान करत 24 तासात संशयिताला अटक केली. तसेच खून झालेल्या तरुणीची देखील ओळख पटली असून चौकशीत अटक तरुणानं महत्त्वाची माहिती दिली आहे. नमस्कार, आज आम्ही आसात ते प्रतापनगर धार बांदोड हांगासर आणि आज सकाळी हांगसरल्यान एक पुलिसांक कॉल आयलो की एक खंय तरी डेड बॉडी हांगासर जंगलान मेळ्ळ्या म्हणून. आणि जेन्ना पुलिसांक म्हायती मेळ्ळी, पुलीस हांगासर पावले आणि पळयले की एक डेड बॉडी हांगासर आसा जंगलान उडयल्ली आणि ती खंय तरी 25 वयाच्या सकयल अशी एक चली भुरग्याची एक डेड बॉडी आसा. बंगळुरू कर्नाटक येथील 22 वर्षीय संजय केविन एम असे या खून प्रकरणात अटक करण्यात आलेल्या संशयित तरुणाचं नाव आहे. तर उत्तर बंगळुरू कर्नाटक येथील 22 वर्षीय रोशिनी मोसेस एम असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. प्रतापनगर इथं घनदाट जंगलात रोशिनीची गळा चिरून हत्या करण्यात आली होती. मृत तरुणी अज्ञात असल्यानं खुनाचा छडा लावण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलं होतं.
दरम्यान फोंडा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत खून प्रकरणातील संशयित संजय केविनला बंगळुरू येथून अटक केली आहे। पोलिसांच्या चौकशीत संजयनं महत्त्वाची माहिती दिली आहे। Yesterday we got a call regarding body of a girl around 20 to 30 years old. She was murdered and we found the body in Fonda area. So within 24 hours we were able to not only identify the victim where we didn't have any clue, but we also managed to catch the accused. The victim and the accused, they were actually in a relationship, and the motive is supposed to be some personal issues, the relationship issues, and the further investigation will be carried out. संजय आणि रोशिनी यांचं एकमेकांवर प्रेम होतं। दोघांना लग्न करायचं होतं। लग्न करण्यासाठीच ते बंगळुरूतून गोव्यात आले होते। गोव्यात आल्यानंतर दोघांमध्ये कोणत्या तरी कारणावरून वाद झाला। यातच संजयनं रोशिनीचा खून केला अशी माहिती चौकशीतून समोर आली आहे। या खून प्रकरणात आणखीन सत्य समोर येण्याची शक्यता आहे। दोघे लग्न करण्यासाठी गोव्यात आले होते, तर नेमकं दोघांमध्ये काय बिनसलं आणि प्रियकरानं टोकाचं पाऊल उचलत प्रियसीचा खून का केला, याबाबत चौकशीतून माहिती समोर येण्याची शक्यता आहे। दरम्यान पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत। राज्य शासनातर्फे हिंदी भाषा सक्तीची करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे गुरुवारी अप्पासाहेब पटवर्धन चौकात आंदोलन छेडण्यात आलं आहे। राज्य सरकारने 17 तारीखला एक BR काढला आहे, पत्रक काढला आहे, आदेश काढला आहे। त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे, आम्ही वाचलेला आहे, त्याच्यामध्ये असं दिसतंय की अनिवार्य आहे हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून। ऑलरेडी 5वीपासून या महाराष्ट्रात हिंदी भाषा शिकवली जाते, मग 1लीपासून 4थीपर्यंत शिकवण्याचा परत हा सरकारचा हट्ट का? याची आवश्यकता नाही आहे। 1ली ते 4थी हिंदी भाषा शिकवणं म्हणजे हे कुठेतरी हिंदीची इथे सक्ती करणं अशा प्रकारचा हा सरकारचा उद्देश आहे, जो आमच्या लक्षात येतो आहे। महाराष्ट्र शासनाचा राजसाहेबांनी यथोचित असा समाचार घेतलेला आहे। राजसाहेबांनी ठाकरेंनी सांगितलेलं आहे की जर या तुम्ही हिंदी सक्तीची करत असाल तर कुठल्या शाळेमध्ये हिंदी शिकवली जाते ते मी पाहतो। महाराष्ट्र नवनिर्माण सेना या कोणत्याही सक्तीला भीक घालत नाही। महाराष्ट्र निर्माण सेना मराठी माणसांच्या पाठीशी आहे, मराठी भाषेच्या पाठीशी आहे आणि मराठी माणसांसाठी प्रसंगी रस्त्यावर उतरायला तयार आहे। महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून हिंदी भाषेची सक्ती आहे ही राजसाहेबांनी दिलेल्या पत्रानुसार प्रत्येक शाळांना आम्ही पोच करणार आहोत। आम्ही सरकारचा निषेध म्हणून एकत्र येऊन इथे जमून सरकारचा निषेध केलेला आहे आणि हिंदी भाषेच्या सक्तीचा निषेध केलेला आहे। आमची महाराष्ट्राची मराठी भाषा आहे, ही आमची मातृभाषा आम्हाला प्रिय आहे, आमच्या प्राणापेक्षा प्रिय आहे। त्यामुळे मराठी भाषेला आम्ही असं जायला देणार नाही। मराठी आमच्या हृदयात आहे, त्यामुळे मराठी भाषे आम्हाला महाराष्ट्रात हवी। त्याच्यावरती जर कोणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असेल, राजकीय संघर्ष असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्याच्या विरोधात आहे, हे राजसाहेबांनी आधीच सांगितलेलं आहे। सरकार म्हणते की तिसरी भाषा म्हणून शिकवायचं आहे, पण प्रत्यक्षात तसं नाही आहे। सरकारला इथे हिंदी भाषिकांना प्राधान्य देण्याचा जो डाव आहे, हा सरकारचा डाव लक्षात येतो आहे। इथल्या प्रत्येक मराठी माणसाचं लक्षात यायला हवं आणि इथल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसानं माझं प्रत्येक असं म्हणणं आहे की प्रत्येक मराठी माणसाने मराठी भाषेव्यतिरिक्त कुठलीही भाषा इथे बोलू नये आणि वापर होऊ नये। जी व्यावसायिक किंवा इतर कार्यालयीन जी भाषा इंग्रजी म्हणून पण काही ठिकाणी प्राधान्य असतं, त्या व्यतिरिक्त हिंदी भाषा पण असते, पण मराठी माणसाने मराठी भाषेचाच जागर करायला हवं, मराठी भाषेतच बोलायला हवं। आणि जे परप्रांतीयांच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका पूर्वीपासून जी आहे,
कुठेतरी तो विचार घेऊन सरकारचं ते एक पाऊल आहे की हिंदी भाषा महाराष्ट्रात रुजवण्याचा प्रकार आहे. हिंदी भाषिकांना महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून जे मारहाण होते, हिंदी भाषिकांना महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून जे टोकलं जातं, त्याच्या मागची कारणं वेगळी आहेत. हिंदी भाषेला आम्ही टोकत नव्हतो, पण हिंदी परप्रांतीय जे आहेत, जे इथे येऊन धंदा करतायत, ते मराठी माणसावरती मुजोरी करतायत, म्हणून त्यांना मारलं जात आहे. सरकार इथे वेगळं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहे. याचं महाराष्ट्र निर्माण सेना निश्चित करते. आम्ही सिंधुदुर्ग कणकवली असल्याच्या वतीने या राजसाहेबांच्या भूमिकेच्या पाठीशी आहोत. देवगड दहिबाव येथील अन्नपूर्णा नदीच्या पुलाचं काम सध्या युद्धपातळीवरती सुरू असून अंतिम टप्प्यात आलंय. लवकरात लवकर या पुलाचं काम पूर्ण होऊन हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल असे पुलाच्या ठेकेदारांनी सांगितलंय. पाहूयात. नारिंगरे दहिबाव या पुलाचं काम सध्या अंतिम टप्प्यात आलं असून त्याचे जे काही कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आपल्या सोबत आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया की किती दिवसापर्यंत ह्या पुलाचे काम होईल आणि कशा प्रकारे त्याचे मजबूतीकरण आणि बळकटीकरण काम चालू आहे. काय सांगाल? तर या ठिकाणी आपण पाहू शकता की आमचं 25 मे पर्यंत दोन्ही स्लॅबचं नियोजन होतं, पण अवकाळी पावसामुळे सदर काम थांबलेलं होतं आणि आम्हाला फाउंडेशन उभं करण्यासाठी त्याचा 15 दिवसाचा कालावधी लागला. तदनंतर आम्ही पूर्ण खाली राख पासून पाणी क्लिअर करून बांधून खालच्या राख पासून स्ट्रक्चर उभं करून घेतलं आणि स्लॅबची पूर्ण तयारी करून घेतली. आणि त्यानंतर आता पाहू शकता आम्ही अशा प्रकारे शेड मारलेली आहे, जेणेकरून कॉन्क्रीट मध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ नये आणि कंट्रोल एन्व्हायरमेंट मध्ये कॉन्क्रीट झालं पाहिजे. शेवटी पुलाचं काम आहे आणि स्लॅब हा त्याचा महत्वाचा घटक आहे. त्याच्यात कॉन्क्रीट हे चांगल्या प्रकारे मिश्रण होणे गरजेचं असतं. त्याच्यासाठी आम्ही हा टेम्पररी उपाय केलेला आहे. हा स्लॅब काल आम्ही कास्ट केलेला आहे. आज त्या मधल्या स्लॅबच्या स्पॅनचं कास्टिंग आहे. आज ते पूर्ण होईल आणि आज या पूर्ण स्लॅबचं कास्टिंग पूर्ण होईल, पूर्ण ब्रिजचं. तदनंतर इकडे रिटर्न आणि त्या साईडचं रिटर्न आणि रेलिंगचं काम हे 15-20 दिवसात पूर्ण झाल्यानंतर हा आपण वाहतुकीसाठी खुला करू शकतो. महिन्याभरात सदर पूल वाहतुकी योग्य होईल. नक्कीच या ठिकाणी अवकाळी पावसामुळे जो काही आहे तो पुलाचं काम जे आहे ते थोडं खोळंबलेलं, त्यातच रेल अलर्ट असल्यामुळे या ठिकाणी त्यामध्येच या कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारांनी जे काय ते काम त्यामध्येच पूर्णत्वास आणलेलं आहे. कोकण 7 लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड. मालवण दांडी येथील समुद्र किनाऱ्यावर मास्क बुबी हा दुर्मिळ असा समुद्री पक्षी आढळून आलाय. या पक्षाला उडता येत नसल्यानं मालवणमधील युथ बीट्स फॉर क्लायमेट्स व इकोमेट्स या ग्रुपच्या सदस्यांनी या पक्षाची काळजी घेत त्याला खाण्याचे पदार्थ देऊन ताजंतवानं केलं. त्यानंतर त्याला कोळंबा खाडीमध्ये सोडलं. या पक्षाने पाण्यात डुबकी मारली तसंच आकाशात भरारीही घेतली. पाहूयात. दांडी किनाऱ्यावरती सायंकाळच्या वेळी फेरफटका मारताना साहिल कुबल व त्याचे वडील चंद्रकांत कुबल यांना किनाऱ्यावरती एक बगळ्यापेक्षा मोठ्या आकाराचा पक्षी उभा असल्याचं दिसून आलंय. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता या पक्षाच्या डोके व त्या खालचा भाग राखाडी रंगाचा, पांढरे पोट व पाय बदकासारखे होते. मात्र या पक्षाची कोणती हालचाल होत नव्हती. यावेळी साहिल याने युथ बीट्स फॉर क्लायमेट ग्रुपचा सदस्य अक्षय रेवणकर याला बोलावून त्याच्या मदतीने या पक्षाला पकडून ग्रुप सदस्य स्वाती पारकर यांच्या घरी आणून पिंजऱ्यात ठेवलं. त्या पक्षाचे फोटो ग्रुप सदस्य दर्शन वेंगुर्लेकर व स्वप्नील गोसावी यांना पाठवल्यावरती त्यांनी हा पक्षी मार्क्स बुबी असल्याचं सांगितलं. हे पक्षी प्रशांत महासागराच्या परिसरात मोठ्या प्रमाणावरती असतात. विणीच्या हंगामात समुद्रातील बेटांवरचे खडक शोधतात व तेथे अंडी घालतात. सापडलेला पक्षी हे पिल्लू असल्यानं त्याच्यात उडण्याची शक्ती नव्हती. रात्रभर या पक्षाची काळजी घेतल्यानंतर सकाळी हा पक्षी ताजातवाना होऊन हालचाली करू लागला. त्यामुळे साहिल कुबल, अक्षय रेवणकर, भार्गव खराडे, दर्शन वेंगुर्लेकर, संजय पुरोळेकर, स्वाती पारकर या ग्रुप सदस्यांनी या पक्षाला कोळंब खाडीमध्ये सोडलं. या पक्षाने पाण्यात विहार करताना आकाशातही गिरट्या घातल्या. तसंच थोड्या अंतरावर जाऊन समुद्रात डुबकी मारून मासाही पकडला.
नमस्कार, मी स्वप्नील गोसावी, वन्यजीव अभ्यासक. मालवण दांडी येथे मांसबुबी नावाचा समुद्री पक्षी आढळला आहे. त्याला कोणतीही इजा झालेली नसून त्याला सुखरूप समुद्रात सोडण्यात आले. मांसबुबी हे पक्षी खोल समुद्रात असतात आणि क्वचितच जमिनीवर येतात. पावसाळ्यात खराब वातावरणामुळे कदाचित तो थकलेल्या अवस्थेत किनाऱ्याला आला असेल. मांसबुबी हा बुबी वर्गातील सर्वात मोठा पक्षी आहे. त्याच्या शरीरावर काळा आणि पांढरा रंग असतो. डोळ्याभोवती असणाऱ्या काळ्या रंगामुळे त्याला मांसबुबी हे नाव पडले. त्यावेळी असं आलं की आम्ही रात्री 9-9:30च्या आसपास मी आणि माझे वडील रोजच्या प्रमाणे असंच फेरी मारायला गेलो होतो. त्यावेळी अचानक आम्हाला सी ईगलसारखा पक्षी दिसला, पण तो उडत वगैरे काहीच नव्हता. मग मी वडिलांना सांगितलं की तो पक्षी आहे म्हणून. त्यावरती मग वडील त्याच्या जवळ गेले तरी पण तो उडत नव्हता अजिबात. मग मला थोडासा डाऊट आला की तो उडेल की न उडेल, आणि आजूबाजूला बघितलं तर पूर्ण भटके कुत्रे होते. जर तो उडला नाही तर त्याला ते खातील. म्हणून मग मी काय केलं, अक्षय रेवणकर त्याला मी फोन केला आणि त्याला सांगितलं की असा पक्षी आहे म्हणून, व त्यासोबतच फोटो पाठवले. त्यावरती त्याने मग मला थोड्या वेळाने फोन केला की सांगितलं की मला न्यायला ये. मग मी त्याला न्यायला गेलो. मग तो मला येताना सांगत होता की त्या पक्षाचं नाव मांसबुबी आहे, तो रेअर वगैरे आहे, असं काय सांगत होता. त्यानंतर मग आम्ही आलो, ज्या ठिकाणी आपल्याला जो पक्षी दिसला त्या ठिकाणी मग आलो अक्षयसोबत. अक्षयने गोंता वगैरे म्हणजे आम्ही त्याला आणून दिला गोंता. मग त्या गोंत्याने अक्षयने पकडलं. तसाच मग आम्ही काय केला, पकडलं. मग ते स्वाती मॅडम म्हणून आहेत कोकण डोंबीच्या इकडे, त्यांच्या इकडे पिंजरा होता. मग त्या पिंजऱ्यात नेऊन त्याला आम्ही थोडं सोडल्यावरती त्याच्या तोंडात आम्ही बघितलं बॅटरीवरून तर तिकडे आतमध्ये मासे होते तोंडात, त्याच्या माशांची शेपटी वगैरे दिसायची. मग ते स्टोअर करून ठेवण्यासाठी आपलं असेल त्याला. मग त्याला तिकडे ठेवला रात्री. मग थोड्या वेळानं मग आम्ही घरी आलो. तोपर्यंत स्वप्नील वगैरे आणि सगळ्यांनी मग माहिती वगैरे जमा केली काय कसं काय वगैरे सगळं. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मॅडमांचा फोन आला की तो आता चांगला झाला आहे, असा उडू शकतो वगैरे असं त्यांनी सांगितलं. मग सगळ्यांनी ठरवलं की त्याला आता सोडायचं आपण. मग दर्शनने आम्हाला असं सांगितलं की त्याला अशा ठिकाणी सोडूया की ज्या ठिकाणी कांदळूळ पण असेल, खाडी पण असेल किंवा समुद्र पण असेल. म्हणजे जर त्याला उडता नाही आलं तर तो कांदळूमध्ये जाईल, तिकडे आराम करेल किंवा तिकडे मासे खाईल. जर उडता आलं तर तो समुद्रात जाईल असं मग दर्शनने सांगितलं. मग ते आम्हाला सगळ्यांना विचार त्याचा पटला. मग आम्ही सगळे, दर्शन होता, अक्षय रेवणकर होता, त्यानंतर मी होतो स्वतः, आणि संजू होता, आणि भार्गव होता. हे मग आम्ही सगळे एकत्र गेलो तिकडे. आणि मग ह्याला कोळमच्या पुढे खापरेश्वर मंदिर आहे, तिकडे जाऊन मग आम्ही त्याला पिंजरा सोडून दिला. मग जो पिंजरा ओपन केला त्यावरती त्याने जी झेप घेतली ते बघून आम्हाला खूप आनंद झाला. समुद्रात आता जो लाटांचा जोर आहे तो वाढलेला आहे आणि हवामान विभागाने इशारा दिलेला होता की उंच लाटा आज 19 तारीख रात्री 11:30 पर्यंत समुद्रात उंच लाटा या येणार आहेत. त्याच्यामुळे त्याप्रमाणे आता समुद्रातील जी परिस्थिती आहे त्यानुसार लाटांचा जोर जो आहे तो वाढलेला आहे आणि मोठमोठ्या लाटा या किनाऱ्यावरती धडकत आहेत. मी आता आहे वेंगुर्ला येथील बंदर भागात आहे आणि या ठिकाणची ही परिस्थिती आहे की जी लाटा ज्या आहेत मोठमोठ्या लाटा या किनाऱ्यावर येऊन धडकत आहेत. त्याच्यामुळे हवामान विभागाने आज हा इशारा दिलेला होता की रात्री 11:30 पर्यंत मोठ्या लाटा या समुद्रात येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला होता. मच्छीमार बांधव असतील किंवा नागरिक असतील, किनारपट्टीवरील नागरिक असतील, त्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा हा हवामान विभागाने दिलेला होता. त्यानुसार जर आपण समुद्रातील जी स्थिती पाहिली, आपण या ठिकाणी बघू शकता. हे चित्र
वेंगुर्ला तालुक्यातील वेंगुर्ला बंदर येथील हे चित्र आहे आणि समुद्रात लाटांचा जोर हा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय। काही प्रमाणात मोठमोठ्या लाटा या किनाऱ्यावर येऊन धडकत आहेत। मान्सून हा सक्रिय झालेला आहे आणि यानंतर समुद्रातही आपल्याला या बदलाची स्थिती ही पाहायला मिळते। लाटा या किनाऱ्यावर येऊन धडकत आहेत। मान्सून सक्रिय झाल्यानंतर खरं तर 1 जून पासून हा मासेमारी हंगाम हा बंद असतो आणि त्यानंतर बांधव जे आहेत त्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा हा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे। ज्याप्रमाणे अवकाळी पाऊस मागच्या महिन्यामध्ये गेले 15 दिवस अगोदर अवकाळी पाऊस सुरू झालेला होता आणि त्याच्यानंतर आता काही पावसाने विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा एकदा मान्सून हा सक्रिय झालेला आहे आणि मान्सून सक्रिय झाल्यानंतर याचे बदल जे आहेत ते आपल्याला समुद्रातही पाहायला मिळत आहेत। आज तसा इशारा हा हवामान विभागाने सुद्धा दिलेला आहे। मच्छीमार बांधवांना सुद्धा इशारा दिलेला आहे। खरं तर मासेमारी ही सध्या बंद आहे आणि बंद असल्यामुळे मच्छीमारांच्या ज्या होड्या आहेत त्या सुद्धा त्यांनी सुरक्षित ठिकाणी हलवलेल्या आहेत। मासेमारी समुद्रात केली जात नाहीये, मात्र तरी सुद्धा मच्छीमारांनी सतर्क राहावं, कोणी या ठिकाणी समुद्रात जाऊ नये असा इशारा सुद्धा हवामान विभागाने दिलेला आहे। त्याचप्रमाणे ही परिस्थिती आपल्याला समुद्रावर पाहायला मिळते की लाटांचा जो जोर आहे तो वाढलेला आहे आणि आज रात्री 11:30 पर्यंत हा इशारा हवामान विभागामार्फत देण्यात आलेला आहे। आपण ही दृश्य जी पाहिली ती वेंगुर्ला बंदर येथील दृश्य आहेत समुद्रातील। पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने वेंगुर्ले सागरेश्वर किनाऱ्यावरती उभारण्यात आलेल्या पर्यटन सुविधा केंद्राची दयनीय अवस्था झाली आहे। लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या या पर्यटन सुविधा केंद्रावर दुरुस्तीसाठी दरवर्षी खर्च करण्यात येतो। पर्यटकांना याची माहिती यावी म्हणून मुख्य मार्गावरती याचे फलक लावण्यात आले आहेत। मात्र या ठिकाणी येऊन पर्यटकांची निराशा होत असल्यामुळे MTDCच पर्यटकांची दिशाभूल करत असल्याचं चित्र आहे। आता जी आपण जी दृश्य बघतोय ही दृश्य आहेत वेंगुर्ला सागरेश्वर येथील ही दृश्य आहेत आणि जी आपण आता जी दृश्य बघितली ती या ठिकाणी जे पर्यटन सुविधा केंद्र हे निर्माण करण्यात आलेले आहे MTDC मार्फत आणि त्या पर्यटन सुविधा केंद्राची ही जी दयनीय अवस्था ही आत्ताची दृश्य आहेत। संपूर्ण हे जे या ठिकाणचं जे पर्यटन सुविधा केंद्र आहे यासाठी MTDC मार्फत जे मुख्य मार्ग येतात सावंतवाडीवरून वेंगुर्ल्याला किंवा कुडाळ वेंगुर्ला असे जे मुख्य मार्ग येतात, या मुख्य मार्गावरती मोठ्या जे बॅनर लावण्यात आलेले आहेत MTDC कडून पर्यटन सुविधा केंद्र म्हणून। मात्र जर या ठिकाणी वस्तुस्थिती जर बघितली तर या पर्यटन सुविधा केंद्राची अक्षरशः दयनीय अवस्था झालेली आहे। थोडं जे सागरेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी कॅन्टीन जे MTDCचं कॅन्टीन आहे
ते स्थानिक या ठिकाणच्या चालवायला दिलेलं आहे. मात्र त्या ठिकाणी सुद्धा जर बघितलं तर ते संपूर्णपणे कॅन्टीनच्या बाजूचा भाग जो आहे तो या ठिकाणी मोडकळीस आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅन्टीनमध्ये काही प्रमाणात कॅन्टीन सुरू आहे, मात्र त्याच्या बाजूला आजूबाजूला सुद्धा ते संपूर्ण मोडकळीस आलेलं पाहायला मिळतंय. आणि आता ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी पर्यटकांसाठी हे बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. गेली कित्येक वर्ष लाखो रुपये खर्च करून हा बांधण्यात आला. त्याच्यानंतर पुन्हा समुद्र किनाऱ्यावर असल्यामुळे मोठा वारा आल्यानंतर किंवा या ठिकाणी वादळी वारा आल्यानंतर या ठिकाणी पडझड झाली, पुन्हा दुरुस्त करण्यात आली. मात्र हे जे पर्यटन सुविधा केंद्र आहे हे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे ते वारंवार आणि त्याच्याकडे आता MTDCचा लक्ष नसल्याचं चित्र या ठिकाणी दिसते. अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. कचरा सुद्धा झालेला आहे, त्याकडे कोणाचंही लक्ष नसल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची मोठी गैरसोय होते आणि दिशाभूल पर्यटकांची केली जाते MTDC कडून. म्हणजे जो मुख्य मार्ग जे आहे त्यावर बॅनर लावलेले आहेत की पर्यटन सुविधा केंद्र, त्याच्यामुळे पर्यटक या ठिकाणी येतात. मात्र या ठिकाणची जर वस्तुस्थिती बघितली तर अतिशय दयनीय अवस्था ही या पर्यटन सुविधा केंद्राची झालेली आहे. आपल्याला या ठिकाणची दृश्य मी दाखवतो. हे समोर जे आपल्याला दिसतंय ते या ठिकाणी टॉयलेटची जी व्यवस्था आहे ती करण्यात आलेली आहे. मात्र त्याची परिस्थिती सुद्धा अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. हे टॉयलेट जे आहे ते बंद आहे. त्याच्यात लाखो रुपयांचा निधी खर्च करून MTDCने हे उभारलेलं होतं. अनेक आपण या ठिकाणी वर बघतोय पाईपलाईन ज्या आहेत त्या सडलेल्या आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा वाट नाहीये. ही स्थिती या ठिकाणी या पर्यटन सुविधा केंद्रावर जे पर्यटकांसाठी टॉयलेट उभारण्यात आलेलं आहे त्याची ही स्थिती आहे. या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे की उपाहारगृहाच्या ठिकाणी पर्यटकांची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणी जरी त्या ठिकाणी व्यवस्था पर्यटकांची केलेली असेल तरी याची मात्र ही जी अवस्था आहे पर्यटन सुविधा केंद्राची ही आपण या ठिकाणी बघू शकतात. शासनाचा लाखो रुपयांचा निधी हा यात खर्ची झालेला होता. वारंवार याच्यावर अजून सुद्धा हे दुरुस्त करण्यासाठी निधी जो आहे तो देण्यात आलेला होता. मात्र ही सध्याची परिस्थिती जी आहे आपण या ठिकाणी पाहतोय. वेंगुर्ला सागरेश्वर किनाऱ्यावरील ही दृश्य आहेत. पाण्याच्या टाक्या सुद्धा सडलेल्या स्थितीत आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण हे मोडकळीस आलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारे संपूर्ण सागरेश्वर किनाऱ्यावर हे उभारण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी ही जी स्थिती संपूर्णपणे हे अशा प्रकारे हे तुटून सर्व जे खिळे बांधण्यात आले होते वर आल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांना धोका सुद्धा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अशा प्रकारे मोडकळीस आलेलं आहे. MTDCचं यावर अजिबात लक्ष नसल्यामुळे आणि दुर्लक्ष झाल्यामुळे ही स्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. लाखो रुपयांचा निधी खर्च करून पर्यटन विकास महामंडळ यांच्यामार्फत हे पर्यटन सुविधा केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलेलं होतं आणि ही या सुविधा केंद्राची आत्ताची स्थिती आहे. मात्र अजूनही जे मुख्य मार्गांवर जे फलक लावण्यात आलेले आहेत ते फलक अजूनही तसेच आहेत. त्याच्यामुळे ते फलक बघून जे अनोळखी पर्यटक पहिल्यांदा जे या ठिकाणी येतात ते त्या ठिकाणी फलकावरची चित्र बघून विचार करतात की या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला सुविधा मिळतील किंवा अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी राहता येईल किंवा या ठिकाणी जे उपाहारगृह आहे त्याच्यात सुद्धा चांगल्या सुविधा मिळतील. मात्र या ठिकाणची जी सध्याची स्थिती आहे ती अतिशय दयनीय स्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे पर्यटकांचा या ठिकाणी येऊन निश्चितच निराशा होते
आणि या ठिकाणी पर्यटक थांबत नाहीत. त्याच्यामुळे आजूबाजूचे जे छोटे मोठे व्यावसायिक असतात किंवा जे हॉटेल व्यावसायिक असतात यांचा सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित व्यवसाय हा होत नाही. पर्यटनाच्या उद्देशाने पर्यटन विकास महामंडळ MTDCने हे या ठिकाणी उभारलेलं होतं. गेली कित्येक वर्ष हे अशा स्थितीत आहे. दरवर्षी या काही ना काही या ठिकाणी मोठ्या वाऱ्यामुळे किंवा पडझड होते, त्याच्यावर पुन्हा खर्च केला जातो. मात्र खर्च हा संपूर्णपणे पाण्यात गेलेल्याची स्थिती या ठिकाणी आहे. वारंवार याच्यावर खर्च केला जातो, मात्र त्याचा कोणताही उपयोग हा पर्यटकांना होत नाहीये. असा प्रश्न पडतोय की हा निधी नेमका कशासाठी खर्च केला जातो. त्याच्यामुळे शासनाने याकडे गंभीरतेने दखल घ्यावी, याकडे गंभीरतेने याकडे लक्ष द्यावं आणि याची दखल घ्यावी. MTDCचा कोणताही प्रकारचा या ठिकाणी लक्ष नसल्यामुळे ही स्थिती जी आहे ती झालेली आहे आणि याच्यामुळे कुठेतरी वेंगुर्ल्याच्या पर्यटनाला डाग लागल्याचं चित्र आहे. त्याच्यामुळे शासन असेल किंवा MTDC असेल यांनी वेळीच या ठिकाणी याच्यावर उपाययोजना करावी. पर्यटकांना दिशाभूल करणारे जे बॅनर फलक लावण्यात आलेले आहेत महामार्गांवरती ते हटवावे आणि या ठिकाणी पर्यटकांसाठी चांगल्या सुविधा निर्माण कराव्यात असं नागरिकातून या ठिकाणी मागणी केली जाते. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. महाराष्ट्र गोव्याला जोडणारा पूल धोकादायक. MTDC करते पर्यटकांची दिशाभूल आणि 10 वर्षांचा बॅकलॉग भरून काढणार, आमदार निलेश राणेंनी व्यक्त केला विश्वास. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.